ताजा व नवनवीन घडामोडींसाठी EMS 25 न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। रक्षाबंधन व नारळी पौर्णिमेनिमित्त येळमाळ येथे येडेश्वरी देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती। कोरोनाच्या काळानंतर पहिल्यांदाच पौर्णिमेची यात्रा भरत असल्याने जिल्हाभरातून तसेच पर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येळमाळ येथे येडेश्वरी देवीच्या दर्शनासाठी दाखल झाले होते।